कालच्या व्हिडिओमध्ये आपण 1.1 मधले 6 प्रॉब्लेम बघितले. 7th प्रॉब्लेम आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला बीपीटीचा थेरम, त्याचा कॉन्व्हर्स किंवा अँगल बायसेक्टर थेरम किंवा इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स याच्यापैकी एकाचं यूज करायचे आणि क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. काय दिले बघू आपण गणितामध्ये. इन फिगर इफ ए बी इज पॅरलल टू सी डी इज पॅरलल टू ई एफ, म्हणजे ए बी सी डी आणि ई एफ पॅरलल आहे. तर ह्या काय झाल्या, 3 साईड पॅरलल झाल्या, म्हणजे इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स ह्या प्रॉपर्टीचा यूज करता येते. बाकीची माहिती आपल्याला त्यांनी इथं दिलेली आहे. जर ह्या 3 पॅरलल लाईन असतील तर ह्या 2 काय असतील, ट्रान्सव्हर्सल असतील. मग ट्रान्सव्हर्सलवर तयार झालेला ह्या साईडचा रेशो घेईल मी बी डी अपॉन डी एफ इज इक्वल टू ह्या साईडचा रेशो घेईल मी ए सी अपॉन सी. बहुत आपण काय दिलं आपल्याला, ए बी is parallel to DC is parallel to EF by the property of intercept made by 3 parallel lines. काय प्रॉपर्टी असते, 2 रेशोच्या मध्ये इक्वल टूचं साईन मिळते आपल्याला. तर 2 रेशो घेताना एक रेशो कोणत्या साईडचा घ्यायचा, ह्या साईडचा जो आहे बी डी अपॉन डी एफ इज इक्वल टू ए सी अपॉन सी ई. एट अपॉन 4 इज इक्वल टू 12 अपॉन एक्स. परत इथं सिम्प्लिफाय होतं आहे काय, 4च्याच टेबलनं होतं आहे. 4 1 जा 4, 4 2 जा 8. क्रॉस मल्टिप्लिकेशन करते मी. 2x इक्वल टू 12, x इक्वल टू 12 अपॉन 2, x इक्वल टू 6. पण आपल्याला प्रॉब्लेममध्ये फक्त एक्सची व्हॅल्यू काढायची नाही. फाइंड एक्स अँड ए ई म्हणलेलं आहे. तर तुम्ही ह्या साईडला बघा, ए ई इथं आहे. ह्याला कसं करणार, ए डॅश सी डॅश ई, ए डॅश सी डॅश ई. देअरफॉर ए ई इक्वल टू ए सी प्लस सी ई इज इक्वल टू 12 प्लस 6 इज इक्वल टू 18. मग रिपीट सांगते, गणितामध्ये 3 पॅरलल लाईन्स दिलेल्या आहेत आणि आपल्याला एक्सची आणि ए ईची व्हॅल्यू काढायला सांगितली आहे. तर मी घेईल बाय द प्रॉपर्टी ऑफ इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स. पॅरलल लाईन्स कोणते आहेत, ए बी इज पॅरलल टू डी सी इज पॅरलल टू ई एफ. मग हे काय असते, 2 रेशोच्या मध्ये इक्वल टूचं साईन पाहिजे. तर 2 रेशो कोणतं येणार, एक इकडच्या साईडचा रेशो येईल जो असेल बी डी अपॉन डी एफ इज इक्वल टू ह्या साईडचा रेशो येईल ए सी अपॉन सी ई. व्हॅल्यू ठेवल्यात मी 8 अपॉन 4 इज इक्वल टू 12 अपॉन एक्स. सिम्प्लिफाय केलेलं आहे मी 4नं. 4 1 जा 4, 4 2 जा 8 आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 2x इक्वल टू 12. मग 2ला मी राईट हँड साईडला पाठवलं आहे, तर x इक्वल टू 12 अपॉन 2, x इक्वल टू 6 मिळालं आहे. पण इथं गणित संपत नाही, आपल्याला ए ई काढायचं आहे. फिगरमध्ये बघितलं तर ए डॅश सी डॅश ई आहे. देअरफॉर ए ई मोठा सेगमेंट इज इक्वल टू फर्स्ट 2 पासून ए सी प्लस लास्ट 2चं सी ई. व्हॅल्यू ठेवल्या 12 प्लस 6 इक्वल टू 80. पुढचं गणित आहे. पुढच्या गणितामध्ये आपल्याला काय दिलेलं बघू. इन ट्रायंगल एल एम एन एम टी इज बायसेक्टर एम टी बायसेक्ट अँगल एल एम एन, म्हणजे एम टी इज द बायसेक्टर ऑफ अँगल एम दिलेलं आहे. म्हणजे अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी यूज करायची आहे, ज्याच्यामध्ये एल एम 6 दिलं आहे, एम एन 10 दिलं आहे, टी एन 8 दिलं आहे आणि काढायला आपल्याला एल टी सांगितलं आहे. बघा, इन ट्रायंगल एल एम एन रे एम टी बायसेक्ट अँगल एल एम एन. आता परत आपल्याला 2 रेशोच्या मध्ये इक्वल टूचं साईन घ्यायचं आहे. तर 2 रेशो कोणते घेणार मी, एक रेशो घेणार एम अँगलपासूनच्या साईड एल एम अपॉन एम एन.
इज इक्वल टू ह्या साईडचा रेशो घेणार मी LT/TN. व्हॅल्यू ठेवते मी 6/10 इज इक्वल टू LT/8. इथं पण सिम्प्लिफाय होते 2च्या टेबलनं. 2 3 जा 2 5 जा 10. क्रॉस मल्टिप्लिकेशन करते. 5LT इज इक्वल टू 24. LT इज इक्वल टू 24/5. 5 डिवाइड करते. 5 4 जा 20. 4 उरले 40 झाले. 5 8 जा 40. असं करून LTची व्हॅल्यू मिळालेली आपल्याला 4.8. रिपीट सांगते. गणितामध्ये सांगितले इन ट्रँगल LMN रे MT बायसेक्ट अँगल LMN. म्हणजे इथं कोणतं आलं? अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी आली. त्याच्यामुळं अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी काय प्रॉपर्टी आहे? दोन रेशोच्या मध्ये इक्वल टूचं साईन. कोणता अँगल बायसेक्ट झाला आहे? M. तर Mपासून कोणत्या साईडचा रेशो होत आहे? LM/MN इज इक्वल टू LT/TN. व्हॅल्यू ठेवलं आहे 6/10 इज इक्वल टू LT/8. सिम्प्लिफाय केले 2च्या टेबलनं. 2 3 जा 6 2 5 जा 10. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आहे. 5LT इज इक्वल टू 24. मग 5नं 24ला डिवाइड केले. 5 4 जा 20. 4 रिमेनिंग उरले. डेसिमल दिलं 40 झालं. 5 8 जा 40. असं करून LTची व्हॅल्यू मिळालेली आपल्याला 4.8. पुढचा प्रॉब्लेम आहे. In triangle ABCD, BD bisect angle ABC, AB equal to X, BC equal to X plus 5, AD equal to X minus 2, DC equal to X plus 2. ह्याच्यामध्ये पण बायसेक्ट दिलेलं आहे. पण इथं जे रेशो तयार होणार आहे त्या रेशोमध्ये नंबर्स न येता मोनोमियल बायनोमियल असं आलेलं आहे. तर मी पहिल्यांदा सुरुवात अँगल बायसेक्टर प्रॉपर्टीनं करण्यासाठी लिहिल. इन ट्रायंगल ABC BD bisects angle ABC. मग BD बायसेक्ट करणारे अँगल Bला तर अँगल B पासून ज्या साईड आहेत AB आणि ABC ह्याचा रेशो घेईल मी AB/BC इज इक्वल टू ह्या साईडला जो रेशो तयार होते तो घेईल मी AD/DC. व्हॅल्यू ठेवल मी आता X plus 5 इज इक्वल टू X minus 2 X plus 2. दोन फ्रॅक्शनच्या मध्ये इक्वल टूचं आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन तुम्हाला डायरेक्ट येत असेल डायरेक्ट करा. मी पहिल्यांदा स्टेप करते. X in bracket X plus 2 कारण हे मोनोमियल आहे हे बायनोमियल आहे इज इक्वल टू इन फर्स्ट ब्रॅकेट X plus 5 इन सेकंड ब्रॅकेट X minus 2. मी Xने ईच टर्मला मल्टिप्लाय करेल. X इंटू X X² येईल प्लस X इंटू 2 2X येईल इज इक्वल टू ह्या ब्रॅकेटला मी ओपन करेल. X इन ब्रॅकेट X minus 2. आता प्लस 5नं मल्टिप्लाय करायचं आहे त्याच्यामुळं प्लस 5 इन ब्रॅकेट X minus 2. हे ॲज इट इज घेणार मी X² प्लस 2X इज इक्वल टू Xनं मल्टिप्लाय करते X² मायनस 2X प्लस 5नं मल्टिप्लाय करते 5X मायनस 10. हे लाईक टर्म्स आहेत. दोन्ही सेटचं X² कॅन्सल होते. खाली येते 2X इक्वल टू हे लाईक टर्म्स आहेत. मोठ्याचं साईन प्लस येते नाही दिलं तरी चालतं आहे. सबस्ट्रॅक्शन 3X मायनस 10. आता मी 3Xला इकडं पाठवते. 2X मायनस 3X इक्वल टू हे साईन तसंच राहील मायनस 10. मोठ्याचं साईन सबस्ट्रॅक्शन मायनस X इक्वल टू मायनस 10 X इक्वल टू 10. आणि आपल्याला सांगितलं होतं फाइंड द व्हॅल्यू ऑफ X आणि Xची व्हॅल्यू निघालेली आहे. कॅल्क्युलेशन थोडंसं दमानं करायचं आहे. गणितामध्ये आपल्याला सांगितलं आहे BD बायसेक्ट अँगल ABC आणि इथंच आपल्याला कळते की इथं आपल्याला अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी यूज करायची आहे. इन ट्रायंगल ABC
BD bisects angle ABC by angle bisector property by angle bisector प्रॉपर्टी. काय प्रॉपर्टी आहे? दोन रेशोच्या मध्ये इक्वल टूचं साईन येणार आहे. तर दोन रेशो कोणते आहेत? बी अँगलचं आहे, म्हणजे बी अँगलपासून जे साईड आहेत ते आहे ए बी अपॉन बी सी इज इक्वल टू इकडचा रेशो घ्यायचा आहे ए डी अपॉन डी सी. व्हॅल्यू ठेवायच्या आहेत एक्स अपॉन एक्स प्लस 5 इज इक्वल टू एक्स मायनस 2 अपॉन एक्स प्लस 2. मी क्रॉस मल्टिप्लिकेशन करेल, पण करण्यापेक्षा आधी मांडल मी. हे मोनोमियल आहे, हे बायनोमियल आहे, त्याच्यामुळे एक्स इन ब्रॅकेट एक्स प्लस 2 इज इक्वल टू हे क्रॉस मल्टिप्लिकेशन दोन वेगवेगळ्या ब्रॅकेटमध्ये मांडलेले आहे मी. एक्सनं एक्सला मल्टिप्लाय केल्यावर एक्स स्क्वेअर प्लस 2x इज इक्वल टू एक्सनं मल्टिप्लाय करायचं एक्स मायनस 2ला एक्स इन ब्रॅकेट एक्स मायनस 2 प्लस 5 इन ब्रॅकेट एक्स मायनस 2 मल्टिप्लाय करते मी. हे लेफ्ट हँड साईड ॲज इट इज आहे एक्स स्क्वेअर प्लस 2x इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लसनं मल्टिप्लाय केल्यावर प्लस 5x मायनस 10. दोन्ही साईडचे एक्स स्क्वेअर पॉझिटिव्ह असल्यामुळे कॅन्सल झालं आहे. रिमेनिंग उरलेलं 2x इज इक्वल टू मोठ्याचं साईन प्लस साईन नाही दिलं तर चालतं आहे सबस्ट्रॅक्शन 3x मायनस 10. 3xला मी लेफ्ट हँड साईडला पाठवलं आहे, त्याच्यामुळे 2x मायनस 3x झालं आहे इज इक्वल टू मायनस 10. मोठ्याचं साईन देऊन सबस्ट्रॅक्शन मायनस एक्स इक्वल टू मायनस 10 एक्स इक्वल टू 10. पुढची ॲक्टिव्हिटी आहे, सोपी ॲक्टिव्हिटी आहे. बघूत आपण काय दिलं आहे क्वेश्चनमध्ये. इन फिगर एक्स इज एनी पॉईंट इन द इंटेरियर ऑफ ट्रायंगल. का एक्स हा पॉईंट ह्या ट्रायंगलच्या इंटेरियरमध्ये सांगितलं आहे. पॉईंट एक्स इज जॉईंटेड टू द व्हर्टेक्स ऑफ ट्रायंगल. एक्सपासनं ट्रायंगलच्या व्हर्टेक्सला जॉईंट केलं आहे डीला, व्हर्टेक्सला जॉईंट केलं आहे ईला, व्हर्टेक्सला जॉईंट केलं आहे एफला. पी क्यू इज पॅरलल टू डी ई. पी क्यू हे पॅरलल आहे म्हणून सांगितलं आहे डी ईला. क्यू आर इज पॅरलल टू ई एफ. क्यू आर हे पॅरलल आहे ई एफला म्हणून सांगितलं आहे. तर फिल इन द ब्लँक्स, तर आपल्याला खालच्या फिल इन द ब्लँक्स कंप्लीट करायच्यात. कशासाठी? टू प्रूव्ह पी आर इज पॅरलल टू डी एफ. पी आर हे डी एफला पॅरलल आहे दाखवण्यासाठी केलं आहे. पहिल्या कोणत्या ट्रायंगलचा विचार केला आहे? ज्या ट्रायंगलचा विचार केला आहे त्याच्या बाहेर आपल्याला जायचं नाही, त्याच्यामधल्याच माहितीचा यूज करून सोडवायचं आहे. आपल्याला दिलं आहे बघा कोणता ट्रायंगल? इन ट्रायंगल एक्स डी ई. बघूत आपण एक्स डी ई हा ट्रायंगल आहे आणि ह्या ट्रायंगलच्या बाहेर आपल्याला बघायचं नाही, ह्याच्यामध्येच आपल्याला यूज करायचा तो बी पी टीचा. काय दिलं आहे? पी क्यू इज पॅरलल टू, बघा पी क्यू कशी आहे? ही क्रॉसमध्ये साईड आहे. पी क्यू इज पॅरलल टू डी. तुम्हाला दिसत असतील दोन्ही पॅरलल आहेत. आणि कुठून काय आलेलं आहे? तर आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलं आहे, त्याच्यामुळं गिवन करेक्ट आहे. नंतर जर हे दिलेलं असेल तर पी क्यू इज पॅरलल टू म्हणलं आहे, मग पीपासून इथं तयार झालेला रेशो घेऊत एक्स पी अपॉन पी डी इक्वल टू एक्स क्यू अपॉन क्यू ई. आणि ह्याला रिझन काय? बाय बी पी टी इक्वेशन नंबर 1. आता कोणत्या ट्रायंगलमध्ये जायला सांगितलं? इन ट्रायंगल एक्स एफ ई. इथे खालच्या साईडला एक्स एफ ई. क्यू आर इज पॅरलल टू एफ ई. क्यू आर हॉरिझॉन्टल आहे, एफ ई पण हॉरिझॉन्टल आहे. कुठून कळलं आपल्याला? प्रश्नात दिलेल्या माहितीवरून, म्हणजे घिवन. मग आता बघा ह्या एक्सपासून इकडं रेशो कोणता तयार झाला आहे? एक्स क्यू अपॉन, बघा ह्या साईडला बघायचं कारण ट्रायंगल हाच आहे, हे पॅरलल आहे, तर ह्या साईडचा रेशो घ्यायचा एक्स क्यू अपॉन क्यू ई इज इक्वल टू ह्या साईडचा रेशो घ्यायचा एक्स आर अपॉन आर एफ. एक्स आर अपॉन आर एफ. आणि ह्याला कुठून कळलं आपल्याला? बाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. फ्रॉम 1 and 2 तुम्ही दोघांमध्ये बघताल तर एक रेशो जो आहे तो एक्स क्यू अपॉन क्यू ई कॉमन आहे, तो निघून जाईल. मग हा रेशो घेईल मी एक्स पी अपॉन पी डी. एक्स पी अपॉन पी डी इज इक्वल टू, बघा हा भाग निघून गेला आहे एक्स आर अपॉन आर एफ. आणि जर आपण फिगरमध्ये बघितलं एक्स पी, बघा ह्या साईडचा रेशो आहे एक्स पी अपॉन पी डी, म्हणजे इथला रेशो इज इक्वल टू एक्स आर अपॉन आर एफ, म्हणजे ह्या साईडचा रेशो. म्हणजे आपण ह्या ट्रायंगलमधले दोन रेशो सारखेत म्हणून काय आलं? तर बाय द कॉन्व्हर्स ऑफ बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम सेक पी आर इज पॅरलल टू सेक काय येईल? डी एफ. आणि हेच आपलं आन्सर आहे. रिपीट सांगते आणखीन एकदा, ॲक्टिव्हिटी आहे ही, फक्त फिल इन द ब्लँक्स भरायचे आहेत आपल्याला. आणि क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे एक्स इज एनी पॉईंट इन द इंटेरियर ऑफ ट्रायंगल.
ट्रायंगलच्या इंटेरियरमध्ये एक्स पॉईंट आहे म्हणून सांगितलं आहे आणि ह्या एक्स पॉईंटपासून ट्रायंगलच्या वर्टेक्सला जॉईंट केलं आहे म्हणजे एक्स डी जॉईंट केलं आहे, एक्स एफ आणि एक्स क्यू आणखीन दिलेलं आहे. पी क्यू इज पॅरलल टू डी ईला आहे, क्यू आर इज पॅरलल टू ई एफला आहे. प्रूव्ह करण्यासाठी पी आर इज पॅरलल टू डी एफ करण्यासाठी ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची आहे आणि त्याच्यासाठी क्वेश्चननं किंवा ॲक्टिव्हिटीनं आपल्याला सांगितलं की एक्स डी ई ट्रायंगलमध्ये जा, पी क्यू इज पॅरलल टू डी ई लाईन. हे कुठून कळलं तर गिवनमधनं. मग ह्या इथं तयार झालेला रेशो एक्स पी अपॉन पी डी इक्वल टू एक्स क्यू अपॉन क्यू येईल, इक्वेशन नंबर 1 बाय बी पी टी. तर दुसरा ट्रायंगल आपल्याला एक्स ई एफ त्यांनी दिलेला आहे आणि ह्या ट्रायंगलमध्ये परत त्यांनी सांगितलं आहे क्यू आर इज पॅरलल टू ई एफ. तर क्यूपासनं म्हणजे ह्या साईडला तयार झालेला रेशो एक्स क्यू अपॉन क्यू ई इक्वल टू आरपासनं ह्या साईडला तयार झालेला रेशो एक्स आर अपॉन आर एफ असेल, इक्वेशन नंबर 2 बाय बी पी टी. फ्रॉम 1 and 2 दोन्हीमध्ये हा रेशो जो आहे तो सारखा एकदम, त्याच्यामुळे ह्याला काढून टाकायचं आणि घ्यायचा इथला एक्स पी अपॉन पी डी इज इक्वल टू, आता हा रेशो खाली घ्यायचा एक्स आर अपॉन आर एफ. तुम्ही जर हा रेशो बघितला तर ह्या ट्रायंगलमध्ये तो रेशो एक्स पी अपॉन पी डी इक्वल टू एक्स आर अपॉन आर एफ. आणि जर असं असेल तर बाय कॉन्व्हर्स ऑफ बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम पी आर इज पॅरलल टू डी एफ येईल. अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.